आणि हा बघा हा आपला पुदिना बघा मस्त असा हिरवागार झालाय. हे माझे पोर लय शहाणं आहे ग, लय शहाणं पोर आहे ते. परत आण ना मोठी वाली कुणाल. एक कपडा फिरवला इतकं स्वच्छ होऊन जातं, सगळ्यात बेस्ट आहे. कधीपासून वाट बघते, लाईटीचा काही पत्ताच नाही. हा बसा इथे बसा. तर इथे की नाही जरा साफसफाई चालू आहे. म्हणजे इथे बघा किती रान वाढलंय. आत्ताच मी चादरीवर धुवून घेतल्या. मागच्या व्हिडिओमध्ये बघा शेअर केलेलं तुमची साफसफाई चालू आहे ना, पूर्ण आता कंप्लीट केलं. आणि आता इथे जरा चाललं आहे आपल्या गार्डनमध्ये. तर कुणाला जेव्हा ते रान वाढलेलं आहे ते सगळं साफ करतात. तर इथे पुदिना इतका झाला आहे ना मस्त, त्याच्यामुळे मी तर चला तुम्हाला दाखवते. मी म्हणजे मागे जेव्हा लावला ना तेव्हा तुम्हाला मी दाखवलं होतं आणि इतका छान झाला आहे ना. अरे फोन आला, एक मिनटं. तर फोन आला ना म्हणून मी जरा थांबले होत्या. आणि हा बघा हा आपला पुदिना बघा मस्त असा हिरवागार झाला आहे. आणि इथे पण आहे बघा थोडासा. तर मी की नाही हा काढून घेते ना, तर उगाच पानं ना खराब व्हायची. म्हणजे काहीतरी आपण की नाही बनवू शकतो. हे काय मध्ये आले, हे बघ इथे वालीची शेंग रुजले, किती छान झालंय बघा. काडी सकट काढू तुला जेवढं खाली थोडा देठ ठेव. नाही नाही काड्या आपण हे करून लावू शकतो ना परत. ते लावू शकतो पण जेवढं थोडं देठ ठेवशील तिथं राहिलं. हां ते तर राहिलं आहे बघा ताजा फ्रेश. मी की नाही आता सगळा इथे काढून घेते. इथे ना ऊन पडतंय. हा बघा हा तुम्हाला असं सावलीत दाखवते. आणि हा बघा हा इतका टोपलीवर निघाला बघा. आणि काय काय ज्या जाड काड्या होत्या त्या काढून मी पुन्हा बघा ह्या साईडला इथे लावल्यात त्या केळीच्या इथे. म्हणजे चटणी बनेल बघा एक टायमाची. आणि इतका सुंदर सुगंध येतोय ना त्या पुदिन्याचा. तर इथे पण आहे ना थोडासा आहे, म्हटलं बघूया तयार झालाय का. हां नसेल तिथे मला वाटतं आहे. जंगल झाडी खूप वाढली. कुठलं रान? रान आहे छोटं मोठं. ते पुढच्या साईडला असेल तिथे, तिथे त्या साईडलाच आहे. बघूया साफ करूया. बघू नंतर, राहू दे वाढलं ते वाढू दे. चला म्हणजे रान पण थोडं साफ झालं इकडचं, अजून करायचं आहे. आता इकडचं घेतलेलं आहे करायला घराजवळचं. शिमला मिरची काढू काय? काढ काढ काढ. ते एक छान झाले बघा शिमला मिरची आपोआप रुजलेली केळीच्या इथे. ते आत्ता लक्ष गेलं तेव्हा बघितलं. ते झाड आपण कुठे लावू शकत नाही ना दुसरीकडे, खराब होतात ना रोपं. हां मग ते आहे तिथं तर राहू दे म्हटलं. आता मागे लावलेली ती पिवळी पडली तिथे. मग ते इथं आहे तिथं ठीक आहे ना, वाढते चांगलं. पण मस्त होईल काय ते मिरची ना. ते बेसिनमधनं आपलं पाणी येतं ना त्या साईडला. आणि मग ते बियाणं वगैरे हां ते लाल झालेले काढ सगळे. टॅमॅटो पिकतील ना ते बाहेर काढल्यावरती. हे इकडचं आता करायला पाहिजे रान. म्हणजे आजपासून सुरुवात केली घराजवळचं साफ करायची. मध्ये केलं होतं पुन्हा आता तसंच झालेलं आहे. आता बघू थोडं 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 म्हटलं करूया. घरातलं पण काम चालू आहे साफसफाईचं, सगळं एकदम असं होतं. बस झालं चला. काय झालं वाघ्या शेरू बघा कुई कुई चाललेली आहे. काय काय कुई कुई आहे. आमच्या वाघ्याची स्टाईल आहे. हु कसं करतो. कर कर वाघ्या कर. कसं करतो कर. चल तुला खाऊ देते. चल चला खाऊ खायचं. चला चल चल संध्याकाळचा खाऊ देते माझ्या बाबूला. चल चला घरात. हा बघा हा बघा हा बघा. ह्याला ना आत्ताच बांधून ठेवलेली आहे. 2 मिनटं झाली असतील ना. हा दिवसभर फिरतोय पण हा कसा जास्त लांब जात नाही ना, त्याच्यामुळे याचं काय नाही. हां बरं असा करतोय तो. माझा वाघ्या माझा गुड बॉय आहे ग. माझ्या वाघ्या गुड बॉय आहे ना वाघुडी. हे बघ आणला आईने पुदिना आणला. पुदिना खायचे तुला. अरे जांभई देतोस, आळस काढतोस का ओरडतोस. अगं माझी छोना ती. यो माझा बच्चा. ह्याला बच्चा बोलले ना काही. ह्या बच्चाला जरा हे होतं पोटामध्ये, त्याला दुखतो ना त्रास होतो ना. त्यात ह्याचं कसं असतं की ह्याला नाही घ्यायचं, म्हणजे वाघ्याला मी घ्यायचं नाही, फक्त शेरूलाच घ्यायचं असं त्याचं मत आहे. म्हणजे मी जरा पण वाघ्याला घेतलं ना की ह्याला एकदम मिरची जमते ह्या वाघूला. चप मी वाघ्यालाच घेणार. वाघ्यालाच घेणार मी. हा चला हा बघा हा बघा
हे माझे पोर लय शहाणं आहे ग, लय शहाणं पोर आहे ते. चला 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 घरात चला, सोडते चल. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. बघा शेरूचा आवाज बघा. वाघ्याला सोडलं आहे ना बाहेर. सकाळची वेळ आहे. आधीच्या ज्या क्लिप बघितल्या त्या काल संध्याकाळच्या होत्या आणि काल मग नाही फारसं शूटिंग केलं, काम घरात भरपूर होतं. आज किचन आवरायचं आहे, म्हणजे काल हॉल वगैरे बघा क्लीन झालेलं आहे, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. आता किचन घराला घेते. तर सगळ्यात आधी काय केलं, सगळं झाडू वगैरे काढून सगळं व्यवस्थित केलेलं आहे. कालचे बघा हे कपडे अजून सुकलेले नाहीत, ओले आहेत ते. आता म्हणजे उशिरा धुतले होते ना, त्याच्यामुळे सुकलेले नाही आहेत. त्याचा स्टँड बाहेर काढून ठेवलं आहे. कुणाल देवपूजा करतो आहे, त्याच्या आंघोळ वगैरे करून झालेले आहे. कुणालच्या बाहेर आहेत वाघ्याला घेऊन. तर तशी सू काय करायचं आहे त्याला घेऊन गेलेत आणि त्याच्यामुळे शेरूला जरा त्रास होतो आहे की मला सोडलं नाही, म्हणजे तो जाऊन आला आहे. त्याच्यामुळे त्याचा आवाज बघा. हे असं सगळं चाललं, असं सगळं ओढलेलं आहे त्याने. पाय पुसणं सगळं खेचून खेचून सगळं हे केलेलं आहे. तर आता मी चालले आहे किचनमध्ये. किचन आज आवरून घ्यायचं आहे, म्हणजे काल जाळे पाडून झालेले आहेत. हा बस, हा बघा हा बघा हा बघा हा बघा, हा बस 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 बस. तर पटापट भांडी रिकामी करते किचनमधली आणि घासून घेते. कदाचित जर का मेसेज आला, म्हणजे CNGचा बघा मेसेज येतो ग्रुपवरती, तर तिकडे पण पटकन जावं लागणार, कारण 1-2-3 वस्तू पण आणायच्या मार्केटमधनं, स्पेशली गॅस सिलेंडर. तुमच्याशी बोलून झालं आणि इथे मी किचन आवरायला सुरुवात केली. जे काही सामान होतं ते सगळं हॉलमध्ये नेऊन ठेवलं होतं. काल म्हणजे बरंचसं अर्धं काम काल झालं होतं, म्हणजे मेन जे काम असतं जाळे पाडायचं, त्याच्यामुळे खूप इझी गेलं मला आज काम करताना. तर काल बोलता बोलता तुमच्याशी शेअर केलं होतं की एक क्लिप जी म्हणजे शूट केली होती कुणालनी, पण ती मिळत नव्हती. पण आज जेव्हा मी एडिटिंग करायला बसले आणि ती क्लिप मला सापडली, म्हणजे काल साफसफाई करताना घरामध्ये जे वातावरण तयार झालं होतं, म्हणजे एक पॉझिटिव्ह एनर्जी घरामध्ये आली होती आनंदाची, तीच क्लिप आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. म्हणजे अगोदर विचार केला की काय करू, जे काय दाखवू का नको. ठीक आहे म्हटलं, नाही आहे मिळाली क्लिप तर शेअर करते मी तुमच्याशी. आणि थोड्या वेळाने ती तुम्ही बघालच क्लिप. ती सगळं सामान आवरून झाल्यानंतर किचनच्या खाली जे थोडंफार सामान होतं, म्हणजे वाण सामान वगैरे बघा असतं, ते सगळं मी रिकामी केलं डब्यातलं. आणि जे काही थोडंफार होतं ते बाहेर उन्हामध्ये पण वाळत घातलं, म्हणजे कडधान्य वगैरे असतं ना ते. हे बघा आता व्हॉइस ओव्हर करायला बसले, पण भाग्या शेरू जाम मस्ती करतायत आणि अजिबात माझं काम मला करून देत नाही आहे. त्याच्यामुळे मी आता सरळ उठले आणि आता बाहेर येऊन बसलेली आहे. कुणालच्या बाबांना म्हटलं तुम्ही आता थोडा वेळ लक्ष द्या, कारण व्हॉइस ओव्हर करायचं म्हटलं का शांतता लागते. थोडासा पण आवाज असेल, रेकॉर्ड वेगळा आवाज झाला की सगळी गडबड होऊन जाते. म्हणजे भरपूर काम असेल तर व्हॉइस ओव्हरशिवाय पर्याय नसतो. त्याच्यामुळे इझी जातं जरा, खूप असं काम असेल तेव्हा. असं मी तुमच्याशी काय म्हणत होती, तर ती क्लिप जी मिळालेली आहे ना, ती आता थोड्याच वेळात तुम्हाला मी दाखवते, बघा तुम्ही. काल जेव्हा मी तुमच्याशी तो व्हिडिओ शेअर केला ना, ज्यात मी खिडक्या वगैरे पुसत होते आणि कुणालच्या बाबांनी मॉप घेऊन ते ना लादी पुसत होते, म्हणजे मी त्यांना अजिबात सांगितलेलं नाही की तुम्ही हे काम करा म्हणून. जेव्हा मी एडिटिंग करायला घेतलं तेव्हा ही गोष्ट माझ्या लक्षात आली आणि मी त्यांना म्हणाली की तुम्ही आता लादी पुसताना दिसताय, तर म्हणजे तुम्हाला आवडेल का हे टाकलेलं व्हिडिओमध्ये. तर ते म्हणा काय झालं टाकलं तर, माझं घर, माझा संसार, माझा परिवार, आणि जर का मी माझ्या घरासाठी सगळं काम करतो तर ते जगाने बघितलं तर त्यात काय हरकत आहे. आणि ही बघा, ही ती क्लिप जी तुमच्याशी मला शेअर करायची होती. तुमच्याशी बोलता बोलता क्लिप अर्धवट म्हणजे झाली पण. उठे बाबू ते खोवा मागे दम लागला नको थांबायला, मागचा मला पुसून काढू दे. लायगाला सुगंध लागला आहे ते, सुगंध आणि चांगलं साफ होतं क्लिनिक प्लस लायगल. हे बघा सगळं सामान काढून इथे हॉलमध्ये ठेवलंय वाघ्या. आणि अर्धी घासायची भांडी आहेत ना, म्हणजे जी मोठी मोठी भांडी आहेत ती मी इथे घासणार आहे, कारण ती बेसिनमध्ये नाही जमणार. आणि हा बघा ह्याची कुरकुई बघा मध्येच
मला बघितलं का त्याला हे होतं, त्याच्यामुळे मी लांब लांब पळते. आणि अर्धी जी छोटी छोटी भांडी आहेत ना ती मी इथे घासून घेणार आहे. ही बघा काही भांडी इथे आहेत ते आता फक्त काढायचे, तर इथे पटापट घासून घेते मग. आणि इथे मी घेतलेला आहे एक शॅम्पू, कोणता पण 1 रुपयावाला. आणि हे बघा हे लायझॉल घेतलं आहे. लायझॉलमुळे इतकं छान क्लीन होतं ना, खूप छान क्लीन होतं, त्याच्यामुळे हे एकदम बेस्ट आहे. हे दोन्ही ना पाण्यामध्ये मिक्स करायचं. म्हणजे काल पण बघा तुम्ही बघितलं असेल ना कालचा व्हिडिओ, त्यात पण मी दाखवलं होतं. हे टाईल्स वगैरे साफ करायला किंवा किचनच्या खालचे जे ओटा, म्हणजे ओट्याच्या खाली बघा ते खाणे वगैरे आहेत ना, ते क्लीन करायला हे मी आता तयार करते. एक कपडा फिरायला इतकं स्वच्छ होऊन जातं. सगळ्यात बेस्ट आहे शॅम्पू आणि हे लायझॉल. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी बघा शेअर केलं होतं की आमच्या इथे सणावाराची काहीच मजा नसते. आणि ही इकडची खरी परिस्थिती आहे. घरं कमी, माणसं कमी, त्याच्यामुळे इकडची ही परिस्थिती आहे. असं मत माझं दुसऱ्या गावांबद्दल अजिबात नाही आहे. गावी बघा भरपूर मजा असते. म्हणजे जिथे लोकवस्ती जास्त आहे, माणसं जास्त आहेत, तिथे भरपूर असे सणवार चांगल्या प्रकारे साजरे केले जातात. पण आमच्या इकडे असं काहीही नाही आहे. ही इकडची खरी परिस्थिती आहे आणि तेच मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. म्हणजे मी जेव्हा हा व्हिडिओ टाकला, बऱ्याच आपल्या ताईंच्या कमेंट्स होत्या की नाही ताई आमच्या गावाला म्हणजे असं चांगलं असतं आहे. मी असं प्रत्येक गावाबद्दल मी म्हणालेलीच नाही आहे. आणि खरी गोष्ट आहे, गावच्या ठिकाणी पण बघा बरेच असे गाव आहेत की जिथे चांगल्या प्रकारे सणवार साजरे केले जातात. आणि हे मी बघितलेलं आहे दुसऱ्या गावांमध्ये सुद्धा, त्याच्यामुळे आहे मला माहीत आहे. पण आणि हे बघा ह्या गोळ्या काय म्हणतात, डांबर गोळी ना, ह्या बघा ह्या गोळ्यात ना ह्या 2-2 मी ना किचनच्या खाली टाकून ठेवते. त्याच्यामुळे खूप मला ना म्हणजे ह्या वासाने सगळे कॉकरोच वगैरे पण पळून जातात. आणि हा सगळा खजिना आता काढला आहे बास्केटमधला. हे बघा ही ब्लिचिंग पावडर, आता ही पितांबरी संपली ती काढली, ती जरा भरून ठेवते. हे सगळं ह्या किचनच्या खाली बघा हा डबा आहे ना, ह्यात सगळं साबण वगैरे ठेवतो आम्ही, म्हणजे काय ते बरं पडतं, मग पटकन घ्यायला मिळतं ना. तर हे जरा रिकामी करते. कुणाला आणते लायनर. तर अर्धं अधिक काम आवरल्यानंतर वेळ आली नाश्ता करायची. नाश्त्याचं तुम्हाला सांगते, घरामध्ये बघा साफसफाई काढलं, असं एक्स्ट्राचं काम काढलं की वेळ अजिबात नसतो. त्याच्यामुळे काय केलं, आदल्या दिवशी रात्री ना मी जास्तीचा नाश्ता बनवून ठेवला होता. नाश्ता म्हणण्यापेक्षा जेवणाचाच प्रकार म्हणेन मी. पुलाव आदल्या दिवशी रात्री बनवला होता आणि तो थोडासा जास्त केला. सकाळी मला आरामात गरम करून मग आपल्याला खाता येईल, मग तितका वेळ आपला वाचेल. आणि काम करताना बघा भूक पण लागते, त्याच्यामुळे हा पर्याय निवडते मी जेव्हा कधी खूप काम असेल ना त्यावेळेस. आणि तसंच झालं, मग वेळ झाली नाश्त्याची. पटापट भाग्या, शेरू आणि आम्ही सर्वांनी नाश्ता करून घेतला. त्यात पाऊस पण चालू झाला होता, खूप जोरदार पावसाची सर पडली. त्याच्या पटापट ज्या काय बालद्या, जी काही भांडी होती रिकामी, ती मी सगळे पटापट बाहेर लावून ठेवली. आणि ते पाणी मला मग म्हणजे भांडी घासताना यूज करता आलं. नाश्ता करून झाल्यावर पटापट किचनमध्ये भांडी घासून घेतली. त्यात लाईटसुद्धा गेली होती. छोटी भांडी होती ना ती किचनमध्ये घासून घेतली, तुम्हाला बघा मी सांगितलं क्लिपमध्ये. आणि जे काही मोठे मोठे डबे होते ते इथे बाहेर बसून घासले. आणि अजून एक गोष्ट सांगते, माझ्याकडे भांडी की नाही लिमिटेड आहेत. म्हणजे भरपूर असं साठवून ठेवायचं आणि नंतरला मग साफ करते वेळी आपल्याला त्या गोष्टीचा त्रास होतो. त्याच्यामुळे जितके गरजेचे आहे ना तितकीच भांडी माझ्याकडे आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला बघा जास्त असं काही दिसणार नाही. गरजेप्रमाणे सगळ्या गोष्टी जमा केलेल्या आहेत घरामध्ये. काढायची आमच्याकडे की नाही लाईट गेले, त्याच्यामुळे जरा गडबड झाली. आता कधीपासून वाट बघते, लाईटीचा काही पत्ताच नाही. काम झालं असं 7 तारखेला जाते ना सकाळ, लाईट करायला लागले. पंख्याची गरज असते ना काम करताना. खूप लागला शेवटचा आता हे टायर पुसून झाली ना का झालं सगळं. मग फ्रीज साफ करायचं आहे तो नंतर. तर टाईल्स पुसं होती ना त्यावेळेस कुणालच्या बाबांच्या फोनवरती आपले एक सबस्क्रायबर आहेत, त्यांचा फोन आला.
तर कुणालच्या बाबा मग घेऊन आले किचनमध्ये. त्यांना म्हटलं द्या, म्हटलं बोलते 1-2 मिनटं. ते पण म्हणजे खुश होऊन जातात ना तुम्ही सर्व, त्याच्यामुळे असं मला कधी फोनाचा फोन आला ना तर बोलते मी. पण खूपच कामामध्ये बिझी असेल तर राहून जातं. आज कुणालच्या बाबांना थोडीशी सुट्टी दिली होती, कारण काल त्यांनी ना भरपूर असं काम केलं होतं आणि काय होतं त्यांना मग ते सर्दीचा त्रास होतो, मग सारख्या शिंकावर त्यांना चालू होतात. त्याच्यामुळे त्यांना फारसं असं काही घरामध्ये नाही. त्यांचं गार्डनचं काम मात्र त्यांचं चालू होतं बाहेर. आणि नंतरला सगळं आवरून झाल्यानंतर भांडी बिंडी घासून झाल्यानंतर सर्व हे असं तुम्हाला मी दाखवते. वाघ्या शेरू इतके गाढ झोपलेले होते, जवळजवळ 1.5 ते 2 तास हे आरामात झोपले होते. आणि हे आपलं किचनचं फायनल लुक. असं म्हणजे किचन असं स्वच्छ केल्यावर किती चमकते ते तुम्हाला मी दाखवते. बघा, पॉझिटिव्ह एनर्जी. हा, ऊन किती पडलंय. तो शेरू कुठे गेला बा? आला. हा बा, आला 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 आला. किती बघा कडाक्याचं ऊन पडलंय. सकाळी असा जोरदार पाऊस पडून गेला. आणि इथे झोप बघा झाले. तुम्हाला आता मगाशी दाखवलं ना 2 जण झोपलेले. मी जरा बाहेर गेली तसे लगेच सकाळ झाली त्यांची. कोणाला ह्याला हां घे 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 शेरू. हा बघा, हां जा. आत्ता जरा 5 मिनटं निवांत मी बसणार आहे आणि मग बाकीच्या कामाला सुरुवात करणार आहे. सामान सर्व लावायचं बाकी आहे, म्हणजे लावीन सावकाश संध्याकाळी, कारण भांडी अजून ओली आहेत थोडीशी. होईल, अर्धा तासाचं काम बाकी आहे, पण झालं आहे. किचन क्लीन झालं आहे. घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी आलेली आहे साफसफाई झाल्यामुळे. छान वाटते घरामध्ये. आणि आता जेवण माझं की नाही करायचं बाकी आहे. मला वाटतं 12-12:15 वाजले असतील. तर काय नाही, साधंच काहीतरी आमटी भात असं काहीतरी एकच करते, त्याच्यामुळे मग होऊन जाईल पटकन. बाजारात जायचं होतं तुम्हाला मग अशी म्हणाले बघा, जायचं होतं पण कॅन्सल केलं कारण वेळच नव्हता आज. म्हटलं खूप वेळ कमी आहे. अजून माझं एडिटिंगचं काम बाकी आहे, जे मेन महत्त्वाचं काम आहे. ते आता जेवण करून झाल्यानंतर ते मी करून घेणार आणि मग बाकीचं जे आहे आवरून सगळं ठेवायचं, सामान ठेवायचं ना, ते नंतर म्हटलं संध्याकाळी आरामात करीन. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.